सावंतवाडी नगरपरिषदची निवडणूक आहे ती ऐन टप्प्यात आलेली आहे। अगदी 3 डिसेंबरला ठरणार आहे की सावंतवाडी कोणाची। याच पार्श्वभूमीवर सावंतवाडी विधानसभेत ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं नेतृत्व केलं होतं त्या अर्चना घारे आपल्यासोबत आहेत। ताई, बऱ्याच दिवसांनी आपली भेट झाली। या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आल्याचं समजतंय। मधल्या काळात बघितलं म्हणजे तुम्ही विधानसभेला राहिला त्यानंतर तुम्ही थोड्याशा अलिप्त असल्याचं दिसतं किंवा ह्या राजकारणात सक्रिय नसल्याचं दिसतं। आज ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही इथे आलेलं समजतंय। तुमचे काही उमेदवारसुद्धा पक्षाकडनं उभे राहिलेले आहेत, फक्त उभाटाबरोबर ते राहिलेत असं दिसून येतं। काय सांगाल या सगळ्या राजकारणाकडे किंवा सावंतवाडीच्या आजच्या या सगळ्या परिस्थितीकडे तुम्ही कसं बघता? तुमचा पहिला प्रश्न की सक्रिय नव्हते, पण बरेच वेळा म्हणजे आता कितीतरी दिवस मी सावंतवाडीत येते, संपर्कात आहे, लोकांच्या सुखदुःखामध्ये आहे आणि माझं काम चालू आहे। म्हणजे असं नाही की फक्त मी लाईमलाईटमध्ये नाही आहे, म्हणजे पत्रकार प्रेस याच्यामध्ये नाही आहे, पण माझं काम माझ्या परीने करते, लोकांना जिथे मदत करायची तिथे करते, त्यामुळे ते चालूच आहे। आणि तुम्ही विचारलात की आपले उमेदवार कुठले, कोण कुठे उभे आहेत, तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आमच्याच पक्षाचे राज्याचे ज्येष्ठ नेते आणि मित्रपक्ष यांच्याबरोबर चर्चेमध्ये होते, वाटाघाटीमध्ये सगळ्यामध्ये तेच होते प्रोसेसमध्ये। त्यामुळे त्यांनी काही निर्णय घेतले आणि त्यांनी त्या पद्धतीने उमेदवार उभे करायचे की नाही हे सगळं माझ्यापेक्षा जास्त ते सांगू शकतात। आणि आमचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत हे पण बाहेर आहेत, आउट ऑफ आहेत, त्यामुळे ते उचित ठरलं असतं त्यांनी बोललं असतं तर। आणि हे आमचे राज्याचे हे नेते आहेत ते सांगू शकतील। थोडीशी मरगळ आली असं म्हणायचं का तुमच्या पक्षाला? कारण तसा म्हणजे विधानसभेपूर्वी बघितलं तर तुम्ही प्रत्यक्ष ॲक्टिव्ह होता, मात्र त्यावेळी पण तुमच्यावर अन्याय झाला। त्यानंतर जे उमेदवार महाविकास आघाडीने दिले ते आज शिवसेनेमध्ये आहेत, राणेंसोबत आहेत, त्यामुळे हे सगळं बघता त्यामुळे कुठे कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आली का? कारण काही कार्यकर्ते पक्ष सोडून सुद्धा जाताना दिसत आहेत। राजकारणाचा हे म्हणजे चढउतार होतच असतो आणि प्रत्येक पक्षाचे दिवस सारखे नसतात। एकेकाळी राष्ट्रवादीचे 17च्या 17 नगरसेवक होते सावंतवाडीमध्ये, त्यामुळे चढउतार होत असतो। पण आज आपण बघतोय राजकारणामध्ये बऱ्याच तरुणांना यायचं असतं आणि त्यांना वाटतं मला या सावंतवाडीचा विकास करायचा आहे, पण आज ही जी परिस्थिती आहे म्हणजे आपण बघतोय जो पैशांचा बाजार उठलेला आहे, अशा वेळेला एखाद्याला प्रामाणिक कार्यकर्त्याला, एखाद्या मुलाला येऊन इथे मला काम करायचं, एखाद्या महिलेला काम करायचं, तर ती पुढे येणार नाही का? तर हे काय चाललं आहे लोकशाहीचं? कारण लोकशाही म्हणजे काय? मी शाळेमध्ये असताना लोकशाहीची व्याख्या लिहिलेली की लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही। पण आज जर हे प्रत्यक्षात उतरवलं तर हसण्यासारखं आहे। म्हणजे आज काय आहे, सावंतवाडीत काय चाललं आहे किंवा राज्यात काय चाललं आहे, आणि आज कहर चाललं आहे की पैसेवाल्यांनी पैशासाठी पैसे वाटून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही असं म्हणण्याचं आज वेळ आलेली आहे। आणि हे खरं आहे। आज तुम्ही बघताय की आज राज्यात आणि केंद्रात दोन पक्ष जे एकत्र आहेत ते समोरासमोर उभे आहेत। एक जण पैसे वाटतोय, दुसरा पकडून देतो, एकाच नाण्याच्या दोन बाजू। पण आज अतिशय वाईट परिस्थिती, नुसता 5,000, 10,000, 15,000, 30,000 म्हणजे मला वाटतं हायेस्ट रेट असेल हा इथला, म्हणजे इथलाच नाही पूर्ण राज्यातला। म्हणजे एकेकाळी प्रतिभा संपन्न सावंतवाडी आणि इथली लोकं, इथले राजकारणी असं जिथे बघितलं जात होतं आणि त्याच या मतदारसंघात, या नगरपालिकेमध्ये आज ह्या आठवडाभरात जे चाललं आहे ते अतिशय लांछनास्पद आहे। म्हणजे याचं म्हणजे लोकांनी पण याचा विचार केला पाहिजे, कारण खूप त्रास होतो हे सगळं बघताना की सर्वसामान्य माणूस कसा पुढे येणार, त्याच्या प्रश्नांचं काय। आज मला सांगा, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हा मुद्दा इलेक्शनमध्येच आला जातो, त्याच्यावरती पुढे काहीच होत नाही। आज आमची लोकं म्हणजे मला आता किती जण भेटतात म्हणे आमचा पेशंट रस्त्यात दगावलं, हे मी किती दिवसापासून बोलते, पण आज काही त्याच्यावर झालेलं नाही आहे। आज आमच्या व्यापाऱ्यांचे प्रश्न किती आहेत। सावंतवाडीची इलेक्शन म्हणजे मेन आमचं सावंतवाडीचा व्यापारी पाऊस आला की पाण्यात असतो, त्याचं लाखोंचं नुकसान होतं, त्याच्यावर कोण बोलतं? अंडरग्राऊंड गटर कोण करणार? हे कोणाची जबाबदारी आहे? आज मागच्या इलेक्शनला कंटेनर थिएटरवरती पूर्ण इलेक्शन झाली, हा छोटासा मुद्दा आहे, त्यांना वाटतं हा छोटासा मुद्दा आहे, मग केला का नाही त्यांनी पूर्ण? ही छोटी छोटी कामं तुम्हाला करता येत नाही, मोठी कधी करणार तुम्ही? त्यामुळे आज कितीतरी विकासाचे मुद्दे घेऊन बोललं पाहिजे, हे कुणीही करत नाही आहे। 10,000 दिले, 15,000 दिले, लोक मतदान करणार आणि आम्ही परत सत्तेवर जाणार, परत निवडून येणार आणि परत ह्यांच्याकडनं पैसे लुटणार, हेच चाललेलं आहे सायकल। त्यामुळे हे जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत सावंतवाडीचा विकासही होणार नाही। त्यामुळे इतकं ह्या सगळ्यावर विचार केल्यावर म्हणजे आपल्या लोकांनी, सुज्ञ नागरिक आहे आपला मतदार, तर सगळ्यांनी विचार केल्यावर आपल्याला जो म्हणजे ही इलेक्शन कुठली आहे, कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे, याच्यामध्ये
आपले छोटे छोटे प्रश्न, गटर, वॉटर मीटर म्हणजे इलेक्ट्रिसिटी असेल, लाईट हे असेल, पाणी असेल, रस्ते असतील, याच्यासाठी काम करण्यासाठी आपल्याला प्रतिनिधी हवा जो नगरपालिकेत गेला पाहिजे. म्हणजे हाक मारल्यावर रात्री अपरात्री कधीही तो आला पाहिजे किंवा कधीही त्याने माझं काम केलं पाहिजे, मला दवाखान्याच्या सुविधा पाहिजेत, काय पाहिजे, याच्यासाठी त्याने उतरलं पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे. असा उमेदवार आज जनतेने निवडून दिला पाहिजे. आता महाविकास आघाडीचा मी धर्म पाळला पाहिजे, कारण मी महाविकास आघाडीची घटक आहे. त्यामुळे मी तर म्हणेन महाविकास आघाडीला मतदान करा, पण मित्रपक्ष पण उभे आहेत समोरासमोर, आमचे दोन्ही पॅनल आहेत तिथे. त्यामुळे असं मी कोणाचं स्पेसिफिक सांगणार नाही की ह्याच पक्षाला करा. जो तुम्हाला वाटतोय, जो तुमच्या हाकेला धावून येईल, जो तुमच्याबरोबर उभा राहील खंबीर, अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करा, असंच मी सांगेन यासाठी. निश्चितच या होत्या अर्चना गारे परब. त्यांनी म्हटलं आहे की लोकशाहीची जी व्याख्या आहे ती आता बदललेली आहे. त्यामुळे लोकांनी निवड करताना योग्य उमेदवाराची निवड करावी. विकासाचं फक्त वल्गना केल्या जातात, छोटी छोटी कामंसुद्धा होत नाही आहेत. त्यामुळे मतदारांनी या निवडणुकीमध्ये मतदान करताना योग्य विचार करावा आणि योग्य उमेदवाराला निवडून द्यावा, अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी या निमित्तानं केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.